संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। विद्यार्थ्यांनी गरीब कुटुंबात जरी जन्म घेतला असला तरी आयुष्यात खूप मेहनत घेऊन जर अभ्यास केला तर तुम्ही कोणत्याही क्षेत्रात उच्च पदावरती जाऊ शकता। आणि तुम्ही विद्यार्थ्यांनो आर्थिक श्रीमंती प्राप्त करण्यासाठीच फक्त अभ्यास करू नकात, तर तुमची श्रीमंती तुमच्या संस्कारातून, ज्ञानातून, दानधर्मातून समाजाला दिसायला हवी, असं प्रतिपादन श्रीमती सुशीलाबाई मेमोरियल चॅरिटेबल ट्रस्ट दोडामार्गचे अध्यक्ष तथा उद्योजक विवेकानंद नाईक यांनी केलं। येथील सुशीला हॉलमध्ये दोडामार्ग तालुका पत्रकार समिती व श्रीमती सुशीलाबाई मेमोरियल ट्रस्ट दोडामार्ग यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार पुरस्कार वितरण व गुणवंत विद्यार्थी सन्मान सोहळा संपन्न झाला, त्यावेळी ते बोलत होते। दोडामार्ग तालुका स्थापनेच्या 24व्या वर्धापन दिनानिमित्त दोडामार्ग तालुका पत्रकार संघ श्रीमती सुशीलाबाई चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं पत्रकारांचा सत्कार आणि विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं। बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार आणि दीपप्रज्वलनानं कार्यक्रमास सुरुवात झाली। येथील सुशीला हॉलमध्ये हा कार्यक्रम पार पडला। कार्यक्रमाचं प्रास्ताविक दोडामार्ग तालुका पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष संदीप देसाई यांनी केलं। या तालुक्यातील टॅलेंट, खऱ्या अर्थाने हा टॅलेंट आज शोधून आम्ही या ठिकाणी निमंत्रित केला आहे। हा टॅलेंट घडवण्यासाठी ज्यांनी मेहनत घेतली ते गुरुजन वर्ग आणि ज्यांनी टॅलेंट सिद्ध केले ते सर्व विद्यार्थी, या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आणि दोडामार्ग तालुका वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो। कारण तालुका वर्धापन दिन झाल्यामुळेच आपण पत्रकार समिती अस्तित्वात आली तालुक्याची, आणि तालुक्यामध्ये ज्यांनी पूर्ण आपलं जी गुणवत्ता आहे ती सिद्ध केली, सगळं याच्यामुळे घडू शकलं। त्यामुळे आज तालुका वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देताना हा कार्यक्रम आपण पुढे नेतोय। पत्रकार हा समाजाचा आरसा आहे, लोकशाहीचा 4था स्तंभ आहे। समाजासाठी लढत असतो, समाजाच्या प्रश्नांना वाचा फोडत असतो आणि समाजात जे काही चांगलं आहे त्याचं कुठेतरी गुणगौरव करत असतो। आणि हे सगळं करत असताना आज ज्यावेळी पत्रकार समितीने एक पत्रकार पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करायचा होता, ज्यांनी संपूर्ण दोडामार्ग तालुक्यातील गुणवंतच नव्हे तर सगळ्या क्षेत्रामध्ये योगदान दिलं, असं व्यक्तिमत्व कुठच्याही प्रकारचा स्वार्थ न बाळगता, राजकारणात कुठलाही पदार्पण न करता, फक्त आणि फक्त केवळ आपण या समाजात जन्मलो, या समाजासाठी काहीतरी करायचं आहे अशी एक मनात भावना ठेवून नेहमी समाजासाठी तळमळत असणारं व्यक्तिमत्व, जे पत्रकारांना कायम सोबत राहिलं। म्हणजे आमची पत्रकारिता गेली 20-22 वर्ष झाली आणि आम्ही अगदी शालेय जीवनापासून त्यांचं व्यक्तिमत्व बघत आलो, असे आदरणीय आमचे मार्गदर्शक, आमचे मित्र आणि या दोडामार्ग तालुक्यातील प्रत्येकाला कुठे ना कुठेतरी त्यांची मदत लागली असं व्यक्तिमत्व म्हणजे उद्योजक विवेकानंद नाईक। आज आम्ही त्यांच्या समवेत त्यांच्या मातोश्री श्रीमती सुशीलाबाई यांच्या नावाने त्यांनी ट्रस्ट या ठिकाणी स्थापन केलं आहे आणि त्यांच्या संयुक्त त्यांच्या खंबीर पाठिंब्यावर हा कार्यक्रम एवढा मोठा भव्यदिव्य करू शकलो। कारण आम्हाला पत्रकार पुरस्कार वितरण सोहळा करायचा होता, पण भाईंनी ज्यावेळी या तालुक्यात एक विद्यार्थी आपला कृष्णकांत हा ज्यावेळी पहिला आला आणि त्याला IAS बनायचं होतं 12वीमध्ये, हे ज्यावेळी त्यांना कळालं, पण आर्थिक परिस्थितीमुळे, दुर्बल परिस्थितीमुळे तो मागे पडत होता, तर त्यांनी त्याची जबाबदारी घेतली। तर फक्त त्याची जबाबदारी नाही घेतली तर नाईक साहेबांनी असंही सांगितलं आमच्या पत्रकार परिषदेमध्ये, मला एक विद्यार्थी आणि एक विद्यार्थी जिला शिकायचं आहे, जिच्याकडे गुणवत्ता आहे, पण परिस्थिती त्यांच्या या संपूर्ण शिक्षणाच्या आड येते, तर त्यांना खंबीर पाठिंबा देणार। अगदी प्रशासकीय जिल्हाधिकारी असू दे, त्यानंतर उपजिल्हाधिकारी असू दे, IAS, IPS या दर्जाच्या शिक्षण ज्या विद्यार्थ्यांना घ्यायचं आहे त्यांचा संपूर्ण खर्च आपण उचलणार। एवढं मोठं दातृत्व त्यांनी दाखवलं आणि तिथेच आम्ही ठरवलं की हा सगळा सोहळा आपल्याला एकत्र करायचा। आम्ही भाईंशी बोललो, भाईंनी दुसऱ्या सेकंदाला हा कार्यक्रम इथे आपण संयुक्तरित्या आयोजित करूया असं आम्हाला सांगितलं आणि आज तो कार्यक्रम या ठिकाणी प्रत्यक्षात होतोय। यावेळी 2021-22 या वर्षाचा उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार म्हणून सुनील नांगरे, उदयोन्मुख पत्रकारिता पुरस्कार ओम देसाई, तालुका उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार पत्रकार तेजस देसाई, तर उदयोन्मुख पत्रकारिता पुरस्कार गजानन बोंद्रे यांना सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र, शाल, श्रीफळ देत प्रदान करण्यात आला।
12वीच्या परीक्षेत तालुक्यात प्रथम क्रमांक प्राप्त केलेल्या दोडामार्ग इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजचा विद्यार्थी कृष्णराव बाबलूनाथ गवस, वाणिज्य शाखेत द्वितीय क्रमांक प्राप्त, तर अनुष्का अनिल धरणे कला शाखा न्यू इंग्लिश स्कूल कनिष्ठ महाविद्यालय भेडिशी, तृतीय क्रमांक प्राप्त अपूर्व अरुण लोंढे वाणिज्य शाखा न्यू इंग्लिश स्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय भेडिशी यांच्यासहित दोडामार्ग इंग्लिश स्कूल ज्युनियर कॉलेज दोडामार्ग प्रथम क्रमांक प्राप्त मयूर रामदास गवस, विज्ञान शाखा प्रथम क्रमांक प्राप्त कोमल कमलाकर मिसाळ, सरस्वती विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स कुडासेचा विद्यार्थी प्रथम क्रमांक प्राप्त साहिल शिवाजी दळवी यांचा सन्मान केला. 10वीच्या परीक्षेत तालुक्यातून प्रथम क्रमांक प्राप्त वेदिका कृष्णा नाईक दोडामार्ग इंग्लिश स्कूल दोडामार्ग, द्वितीय क्रमांक प्राप्त अथर्व संदीप गवस करुणा सदन इंग्लिश मीडियम स्कूल साटेली भेडशी आणि याच प्रशालेची प्रणिता कैलास पालवे यांच्यासहित नवदुर्गा माध्यमिक विद्यालय आई प्रशालेचा विद्यार्थी संकेत कृष्णा पल्लेकर, नूतन विद्यालय कळणेची विद्यार्थिनी पूर्वा शिवराम परब, समाजसेवा हायस्कूल कोलझरचा जयेश मनोज कुमार देसाई, बापूसाहेब देसाई विद्यालय उपसची नंदा लक्ष्मण गवस, सरस्वती विद्या मंदिर आणि ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स कुडासेची श्रेया सुनील सांगुर्डेकर, कीर्ती विद्यालय घोडगेवाडीची कुंदा गोविंद धुमासकर, माध्यमिक विद्यालय सोनावलची सोनल गंगाराम झोरे, एम.आर. नाईक विद्यालय कोनाळकट्टाचे तनिष्का संजय केसरकर, माध्यमिक विद्यालय मांगेलीचा सर्वेश श्रीदास मोरगावकर, शांतादुर्गा माध्यमिक विद्यालय पिकुळीचा प्राजक्ता संतोष गवस, माध्यमिक विद्यालय झोळंबेचे विभागून अवेक्ष आनंद गवस आणि जयश्री शशिकांत राऊळ न्यू इंग्लिश स्कूल भेडशीचा अनुज जयवंत शिंदे, माध्यमिक विद्यालय झरेबांबरची कृपाली नवनाथ गवस आणि माध्यमिक विद्यालय माटणेचा अभिजित संजय पिरणकर यांचा सन्मान केला. याचबरोबर मुख्याध्यापकांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, तहसीलदार अरुण खानोलकर, पोलीस निरीक्षक अरुण पवार, नगराध्यक्ष चेतन चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश ठाकूर, युवा उद्योजक बाबा टोपले, शिवसेना तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस, शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख संजय गवस, मराठा महासंघ तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट सोनू गवस, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा सरचिटणीस प्राध्यापक संदीप गवस, तालुका पत्रकार समितीचे अध्यक्ष संदीप देसाई, सचिव गणपत डांगी, जिल्हा कार्यकारिणी सदस्य लखू खरवत, माजी अध्यक्ष प्रभाकर धुरी, सुहास देसाई उपस्थित होते. आभार प्रदर्शन सचिव गणपत डांगे यांनी केलं. खरं तर आजचा वर्धापन दिवस साहेब तुम्हाला मला एक सांगायचं असं वाटतं की 27 जूनला पाऊस होता आणि माननीय नारायण राणेजींनी आपलं दोडामार्ग तालुक्याचं वर्धापन दिनाचं उद्घाटन केलं होतं. त्या दिवशी जे फटाके लागत नव्हते ते फटाके लावण्यासाठी जे फटाके लावलेला माणूस तो आज तुमच्या समोर व्यासपीठावर उभा आहे तो मी आहे. कारण त्यावेळी फटाके लावताना मला काय स्फूर्ती होती माहीत नव्हती की माझा तालुका झाला आहे. ह्या आनंदापोटी ते कागद वगैरे गोळा करून मी त्या एका पेटऱ्यात टाकून ती आग लावली. ते फटाक्याचे एकदम आतषबाजी झाली होती कारण पावसामध्ये फटाके वाजत नव्हते. तेव्हा एक सांगायचं असं आहे की 14 वर्षाचं असताना मी ते फटाके लावताना विचार न करता केले. जी धडपड होती, जे समाजात काय करण्याचं काम होतं त्या कामाच्या जोरावर मी इथपर्यंत पोहोचलो आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना एकच सांगू इच्छितो, IAS ऑफिसर बना, चांगले डॉक्टर बना, वकील बना. पण हे सर्व करत असताना आपल्या समाजाला आपल्या पदाचा किंवा आपल्या ज्या शिक्षणाचा काय उपयोग होतो जे करून त्याचा पण भार आपण बघितला पाहिजे. आपण ज्या समाजात राहतो त्याचं सदैव देणं असतो. ही वाहणारी शुद्ध हवा आम्ही घेत असतो, हे निसर्गाचं पाणी आम्ही पित असतो. हे कोणाची देणी कोणी दिलेलं नसतं, हे निसर्गाने देवाने दिलेलं असतं. त्याचप्रमाणे आपण पण आपल्या समाजासाठी योगदान दिलं पाहिजे. आता सर्व नगरपंचायत कसे दोडामार्गच्या सर्व नगरसेवक आणि आपले सर्व ग्रामस्थ मिळून एक निर्धार केला आहे की स्वच्छ नगरपंचायत, सुंदर नगरपंचायत. त्यासाठी सर्व आपल्या शिक्षक असेल किंवा सर्व व्यासपीठावर असलेले लोकांना आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. हे सर्वांना मी एक मनापासून कळकळीची विनंती करतो आहे. माझी वसुंधरा हे अभियान आपलं पुऱ्या महाराष्ट्रात चालू असताना आपल्या दोडामार्ग नगरपंचायतचा क्रमांक 114वा क्रमांक होता. तो ह्या वर्षी पुऱ्या राज्यातला 23वा क्रमांक व आपल्या कोकण डिव्हिजनपासून 2रा नंबर आलेला आहे. पण मला असं वाटतं सातत्याने मागची 7-8 वर्ष मी बघतो जेव्हा आपला रिझल्ट डिक्लेअर होतो तेव्हा सिंधुदुर्ग अव्वलवर येतो. सातत्याने 7-8 वर्षाचा हा रेकॉर्ड आहे.
आणि जेव्हा सिंधुदुर्ग अहवाल येतो तेव्हा आपल्याला मनाला खूप बरं वाटतं की विपरीत परिस्थितीत आपली मुलं अभ्यास करतात. जेव्हा मी विपरीत परिस्थिती म्हणतो तेव्हा आपण एका शब्दाकडे येऊया, श्रीमंत आणि गरिबी. दोडामार्ग तसा बघितला तर गरीब तालुका आहे. इथं उद्योगधंदे मोठे मोठे नाही आहेत. इथं लोक शेतीवर अवलंबून आहेत आणि जेमतेम लोकांकडे पैसा गोळतोय. ह्या परिस्थितीत आपली मुलं अव्वल येतात, संबंध महाराष्ट्रात सिंधुदुर्गचं नाव गाजवतात, तेव्हा आपल्याला खूप बरं वाटतं. आणि तेव्हा आपलं एक मोरल ड्युटी बनते की फक्त बरं वाटून मूग गिळून आपण गप्प बसू नये. कुठंतरी ह्या मुलांना पाठीवर कौतुक करावं, यांना त्यांना थाप द्यावी, ही आपली नैतिकता बनते. आणि त्याचाच एक भाग म्हणून आजचा कार्यक्रम आहे. विद्यार्थ्यांची जी पिढी आहे, आपला जो देश आहे, हा देश हा विकसनशील देश आहे आणि तो विकसित देश होण्याकडे वाटचाल करतोय. त्यामुळे ह्या विद्यार्थ्यांचं यामधलं योगदान हे फार मोठं राहणार आहे आणि त्यामध्ये त्यांनी त्यांचे योगदान हे पूर्णपणे पार पाडावं, यासाठी त्यांचा गौरव, त्यांनी जे यश संपादन केलेलं आहे त्याचा गौरव होणं, यशस्वी गौरव होणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. आणि ते काम या पत्रकार समितीच्या मार्फतीने केलं जात आहे, त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही 10वी-12वीची परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे. आता तुम्ही एका वेगळ्या विश्वामध्ये प्रवेश करीत आहात. ते जे विश्व आहे हे शालेय जीवनापेक्षा थोडंसं वेगळं असतं. तर त्या ठिकाणी तुम्ही अनावश्यक गोष्टींच्या मागे लागू नका. तुम्ही तुमच्या आयुष्यात जे एक ध्येय निश्चित केलेलं असेल, त्या निश्चित ध्येयाच्या दृष्टीने वाटचाल करा. आणि जर तुम्ही हे मगाशी सरांनी सांगितल्याप्रमाणे हे 5 ते 6 वर्ष जर तुम्ही कठोर परिश्रम घेतले तर ते यश हे तुमच्या चरणी नक्कीच असेल. त्या दृष्टीने तुम्ही तुमच्या आईवडिलांची जी स्वप्न आहेत ती पूर्ण करण्याच्या दृष्टीने वाटचाल करा. दोडामार्ग तालुका म्हटल्यानंतर पत्रकार संघ हा तिसरा डोळा आहे आणि तिसरा डोळा संपूर्ण समाजामध्ये जे काय घडत आहे, समाजामध्ये किंवा आम्ही राजकीय लोकसुद्धा या ठिकाणी काय वागत असताना त्यांच्या डोक्यावर दंडा मांडण्याचं काम, हे दंडा मांडण्याचं काम हे पत्रकार करत असतात. समाजातील विकृती, समाजातील चांगल्या गोष्टीसुद्धा पुढे आणण्यासाठी या ठिकाणी पत्रकार सदोदित कार्यरत असतात. आणि दोडामार्गची पत्रकारिता एवढे सगळे तरुण पत्रकार आहेत की एखादी घटना घडली की पहिल्यापर्यंत आम्हाला ती व्हॉट्सअपवर पहिले लगेच समजते आणि मग आम्ही धावत होतो. यापूर्वी काय होत होतं, इतर लोक धावत होते, नंतर पेपरात बातमी येत होती. ही परिस्थिती आज खरोखर बदलल्याच आहे. आणि ही बदलण्याचं काम वड्याच्या आमच्या दुर्गम भाग जवळजवळ 57 गाव आहेत आणि ते तेरवण बेड्यापासून फुकेरीपर्यंत ते विर्डीपर्यंत हा जो विखुरलेला प्रदेश आहे, या विखुरलेल्या गावागावात जाऊन त्यातली ज्या समस्या आहेत त्या समस्या प्रत्यक्ष ठिकाणावर जाऊन पाहणी करणं, त्या समस्येचं पेपराच्या रूपाने किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या रूपाने जगासमोर आणण्याचं काम हे सर्व आमचे तरुण मंडळी करत असतात. त्या सर्व तरुण मंडळींना मी या ठिकाणी धन्यवाद देतो की आपण समाजाच्या जडणघडणीमध्ये दोडामार्ग तालुक्याच्या विकास प्रक्रियेमध्ये आपलं जे योगदान आहे हे योगदान वाखाणण्याजोगं आहे. मगाशी मी सरांनी उल्लेख केला की दोडामार्ग तालुक्यामध्ये ही सगळी विद्यार्थी घडत असताना, नवीन युवक घडत असताना अनेक युवक व्यसनाधीनताच्या मागे लागले. आपल्याच पत्रकारांना पुरस्कार आपल्याच संघटनेच्या माध्यमातून देणं हे गरजेचं असतं. कारण आपण सातत्याने राजकीय लोकांच्या बातम्या लिहितो, समाजातले प्रश्न मांडतो, पण त्या प्रश्नांना सातत्याने वाचा फोडणारे आपले जे पत्रकार आहेत त्यांचा गौरव करताना राजकीयदृष्ट्या थोडीशी शक्ती कमी होते असं मी मुद्दाम म्हणून या निमित्ताने सांगतो. कारण समाजामध्ये प्रश्न जेवढे राजकारणी ज्या पोटतिडकीने मांडतात, प्रश्न वाढतात, पण त्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम पत्रकार करतात. त्यामुळे राजकारणी लोक आणि पत्रकार लोक हा दुहेरी समाज आहे. दोघांच्या तोडीने समाज बदलत असतो आणि त्या बदलाच्या दोन्ही घटकांना एकत्रितपणे काम करताना पाहणं, त्यांचा गौरव होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि अशी गोष्ट दोडामार्ग तालुका पत्रकार समितीने केली म्हणून मी त्यांचे विशेष अभिनंदन करतो. दुसरी एक गोष्ट अशी आहे की आज इथे बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा गौरव झाला. शक्यतो सर्व समाजातले लोक आपापल्या पाल्यांचा सत्कार करतात, पण पत्रकारांनी
आपल्या पाल्यांचा असो किंवा अन्य जे यशस्वी विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार करणं ही वेगळी गोष्ट आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.